वाचून मुक्तीची मजा जडली रे व्याधी भक्ती वाचून मुक्तीची मजा जडली रे व्याधी विठ्ठला पांडुरंग पांडुरंग हे विठ्ठला माय बापा देवा पंढरीनाथा पांडुरंग देवा तुझ्या चरणी या तुझ्या दासाचा या वेड्या कुर्मदासाचा सादर खरंच हे विठ्ठलाया कळ ठेवून या कटेवरी कळ ठेवून या कटेवरी देवा देवा भक्त पुंडलिकाच्या इच्छेसाठी अरे युगामयुगा 28 युग दोन्ही करकटेवरी घेऊन तू चंद्रभागेत उभा झालास त्या चंद्रभागेच्या ठाई देवा पंढरपूर क्षेत्र तू निर्माण केलंस का का भगवंत का तर तुझ्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तानं चंद्रभागेत स्नान करावं स्वतःची पाप धुवून पुण्याचा संचय त्याच्या जीवनी त्याला करता यावा आणि मोक्षाच्या मार्गाने जाता जाता मुक्तीचे 4 द्वार सदैव काळासाठी त्याच्या जीवनी त्याला प्राप्त व्हावे याच्यासाठी भगवंत तू पंढरपूर क्षेत्र निर्मिल असणारे मग देवा देवा पांडुरंगा त्या तीर्थक्षेत्राचा महिमा त्या पंढरपुराचा गुणवा अरे माझ्या सारख्या लुळ्या पांगळ्या पामरानं देवा काय बरोबर नावा होईल आणि म्हणूनच देवा ज्या क्षणापासून ज्या वेळेपासून मला क्षणापासून माझ्या आईनं माझ्या जन्मदेवतेनं माझ्या भुकेच्या क्षमनासाठी विठुरायाच्या नामाचा गोड घास माझ्या मुखात ठेविला विठू नामाचं भक्षण करता क्षणी देवा देवा माझा देव सुखावला गेला माझी भूक शांत झाली सुखाच्या सुख सागरात माझा देव एक सारखा देवा आज तुझ्या दिशेनं होय तुझ्या दिशेनं धाव घेऊ लागलाय आणि म्हणूनच केवळच्या माझ्या विठ्ठलाच्या नामस्मरणानं
माझ्या विठुरायाच्या भजनानं माझ्या अंतरीच्या यातना, माझ्या अंतरीच्या वेदना क्षणार्धात कुठच्या कुठं निमाल्या गेल्या. मग तो माझा पंढरीचा पांडुरंग, तो माझा विठुराया जर का मला दर्शन देता झाला ना, तर खरंच माझ्या सारखा भाग्यवंत मीच ठरणार. आणि म्हणूनच माझ्या विठ्ठलाला, माझ्या पांडुरंगाला, माझ्या विठोबाला मला भेटायचंय. माझ्या पांडुरंगाचं दर्शन मला घ्यायचंय. होय माझा देव, माझा पांडुरंग. तुम्ही पाहिलं का माझ्या विठ्ठलाला? तुम्ही पाहिलं का माझ्या पांडुरंगाला? कुठे तो माझा पांडुरंग? कुठे तो माझा विठुराया? मलाही पाहायचंय, मलाही भेटायचंय माझ्या विठ्ठलाला, मलाही दर्शन घ्यायचंय माझ्या पांडुरंगाला. म्हणूनच तो माझा देव मला भेटायला हवाय, तो माझा पांडुरंग मला भेटायला हवाय. मग माझ्या आईनं मला सांगितलंय, आज या मार्गानं नसेना पण नक्कीच दुसऱ्या कुठच्या तरी मार्गानं का होईना माझा पांडुरंग, माझा विठुराया माझी वाट पाहत असेल. मग त्या माझ्या देवाला तिष्ठ ठेवण्यापेक्षा माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला मला जायला नको का? होय माझा देव, माझा विठुराया माझी वाट पाहतोय, माझा पांडुरंग माझी मार्ग प्रतीक्षा करतोय. तेव्हा तेव्हा विठ्ठला येतोय तुझ्या भेटीस. माझ्या पांडुरंगाच्या डोळे फुटलेले तुझे, दिसत नाही तूच? पांडुरंग, पांडुरंग देवदर्शनाच्या ओढीनं जातो काय? भगवंताच्या साधकाचं दर्शन घडतं काय? देवाचं नसेना पण यांच्या रूपानं माझा देवच माझ्या भेटीसाठी आला की काय? मग त्याला यांना नमस्कार करायला हवा. माझ्या देवाला, माझ्या पांडुरंगाला, माझ्या फार मोठ्या अपेक्षेनं आशीर्वादासाठी नतमस्तक झालो. दिला ना आशीर्वाद? तूच दिला ना? आशीर्वाद नाही तो नाही, पण मस्तकी लत्ता प्रहार तुम्ही केला आहात. माझ्या हातून काही चूक घडले का? माझ्या हातून काही अपराध घडला का? सिंचीच्या मी कुठं वावगं वागलो का? तू सिंचीच्या चुकलं म्हणून जातोय. अरे कावळा, तू कावळा तू, अरे बेंडूक तू, नष्टर तू, अरे मोडका तो मोडका. सिंचीच्या गंगा तीरी गेलो, सच्ची असं स्नान करून आलो रे, शुद्ध होऊन आलो. सिंचीच्या तुम्हाला स्पर्श केलास, या गाभणाचा तुझ्या होता मला स्पर्श केला. काय बोलतात तुम्ही? खरं तेच बोलतोय. मी तुमच्या नजरेत कावळे झालो आहे सर. मी तुमच्या नजरेत बेडूक झालो. म्हणा वाटेल ते म्हणा, का
कारण जन्मताच्या समाज रूपी राक्षसानं तुम्ही सुद्धा ब्राह्मण. पण लक्षात ठेव, अरे ब्राह्मण म्हणून सांगायला तुला लाज वाटायला पाहिजे. अरे ब्राह्मण कुळाला तू काळिंबा फासलायस का? होय, ब्राह्मण कुळाला काळिंबा फासलायस. ज्या घराण्यात तुझा जन्म झाला ना, तीच मोठी चूक झाली. ज्या वेळी तुझा जन्म झाला त्याच वेळी तू म्हणायला होता. तुझी ती म्हातारी खेळणी आई बाप अरे दारोदारी जात आहेत भिक्षा मागण्यासाठी, केवळ तुझ्यासाठी. अरे मेला असतास तुम्ही माझ्या आई बापाच्या माथे का बरं पुढे? देवाच्या भेटीसाठी. कुणा देवाच्या? पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी आम्ही आहोत म्हणून सारं तिथं चालतं. पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी म्हणजे ज्या माझ्या विठुरायाला मला भेटायचंय त्याच विठुरायाच्या दर्शनासाठी. नक्कीच माझ्या विठोबानं मला पंढरपुराला नेण्यासाठी यांना तर पाठविलं नसेल. होय खरंच तुम्ही पंढरपुराला निघालात? तुला काय वाटलं तिथे मी जेवायला जातो? होय, देवाच्या दर्शनासाठी जातोय मी. म्हणजे पांडुरंगाच्या प्रीतीच्या? होय, माझ्या विठ्ठलाच्या. एक विचारू? लवकर काय ते विचार, विलंब होतोय मला. ज्या देवाच्या दर्शनासाठी तुम्ही पंढरपुरी निघालात ना, त्या पांडुरंगाला मला भेटायचंय. मी येऊ का तुमच्या? तू तिथं? अरे तिथे जायला तुला हात आहेत रे, पाय आहेत. चिंता करू नको, तू चिंता करू नकोस. मी तुला दर्शन देणार. माझ्या समवेत चल. खरंच विलंब लावायचा नाही. तुला उचलून देऊ. झाला. तुमची पावलं माघारी वळली. काय झालं? काय झालं? काय झालं? तुला काय वाटलं? अरे तुला देवाचं दर्शन होणार? अरे देवाचं दर्शन तुला कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. लक्षात ठेव. म्हणून सुजीवंताला तो उपयोगाचा नाही. पांडुरंगाला भेटायला निघाला. मला किती मला माझा धिक्कार करावा तरी सुद्धा देवापर्यंत जाणारी आशा तुमच्या रूपानं मला दिसून आली. मला यायचं, मला पंढरपुराला यायचं. माझ्या देवाचं दर्शन सांगून ठेवतोय, माझ्या समोर तू यायचं नाही. लक्षात ठेव. काय करेल सांगता येणार नाही.
चंद्रभागेच्या जय जय राम जय जय पांडुरंग हरि वासुदेव वरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त बजरंग बली की माऊलीनो अहो परवाच्या दिनेची कार्तिक एकादशी Bye.
पांडुरंग महाराज, तुमच्या मुखावट बाहेर पडणाऱ्या अमृत तुल्य बोलानं हा सारा आसवंत विठ्ठलमय झालाय. विठ्ठल नामाच्या लहरी साऱ्या आसमंतात निनादल्या गेल्या. जळीस्थळी काष्टी पाषाणी माझा देव, माझा पांडुरंग मला दिसू लागला. आणि म्हणूनच या माझ्या विठ्ठलाला, या माझ्या पांडुरंगाला, या सगुण सावळ्या परब्रह्माला या क्षणी माझा सादर